पनवेल महापालिकेच्या वतीने सर्व शाळा डिजिटल करण्यात आल्या असून लोकनेते दिबा पाटील शाळेमधील डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आलं. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल महापालिकेच्या शाळा डिजिटल झाल्याने येणाऱ्या काळात महापालिकेचे विद्यार्थीही विविध स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवतील. खासगी शाळांनाही त्यांची दखल घ्यावी लागेल. आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचे सर्व प्रशासनातील अधिकारी आणि शिक्षक हे उत्तम पद्धतीने काम करत असल्याने येणाऱ्या काळात पनवेल महापालिका शिक्षणाच्या बाबतीत अव्वल ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृहनेते परेश ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख, माजी नगरसेवक नितीन पाटील, अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, उपायुक्त गणेश शिट्टे, कैलास गावडे, सहाय्यक आयुक्त सुवर्णा दखणे, मुख्य लेखाधिकारी मंगेश गावडे, मुख्य लेखापरीक्षक निलेश नलावडे, शिक्षण विभाग प्रमुख कीर्ती महाजन, सन सिस्टम कंपनीचे लक्ष्मण वायकर यांच्यासह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोदी शाळा क्रमांक 8 येथील मुख्याध्यापिका अश्विनी भोईर यांना आदर्श शिक्षिकेचा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसंच येथून पुढे दरवर्षी महापालिकेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार असल्याची आयुक्तांनी यावेळी घोषणा केली. मी सगळ्यात आधी मंचावरती उपस्थित आम्हा सर्वांच्या वतीनं या सर्व डिजिटल बोर्डांचं उद्घाटन झालं असं आपण सर्वांसमोर औपचारिकरित्या जाहीर करतो. माझं जाहीर करणं जरी औपचारिक असलं तरी मला व्यक्तिशः मनापासून आनंद आहे की महापालिकेनं एक अतिशय उपयुक्त असं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे आणि या कार्यक्रमाला मला हजेरी लावता आली आहे याचा मला मनापासून आनंद आहे. पण आज मी लायब्ररीत गेलो आणि लायब्ररीत पाहिलं की मुलांना लायब्ररीचे तास आखून दिले आणि तिथे मुलांना शिकवण्यात येतं की मी कोणापेक्षाही कमी नाही, माझ्यामध्ये यशस्वी होण्याची सर्व ताकद आहे. आणि मला असं वाटतं इथे बसलेली मुलं असू द्यात किंवा वरती बसलेली मुलं असू द्यात, जेव्हा इथला प्रत्येक मुलगा मुलगी तो कुठल्या घरातून येतो, तो कुठल्या समाजातून येतो, तो कुठल्या जातीतून येतो याचा विचार न करता त्याला महापालिकेचे आमचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, आमची सगळी यंत्रणा हे असं शिक्षण देईल की इथून शाळेतून ज्यावेळेला तो पुढच्या विश्वास जाईल त्यावेळेला तो माझ्याकडे खिशात किती पैसे आहेत याचा विचार करणार नाही, तर माझ्याकडे किती ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधारे मी कशाला धडक देऊ शकतो आत्मविश्वासानं ते जेव्हा समाजात जातील तेव्हा मला असं वाटतं की आज आणि या शाळेच्या परिसरात या शाळांमध्ये आपण जे शिक्षण घेतो त्याचा खऱ्या अर्थानं उपयोग होऊ शकतो. आणि यासाठी म्हणून आजचा कार्यक्रम हे एक मैलाचा दगड ठरेल असं पाऊल आहे. मी त्याबद्दल आयुक्त महोदयांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो.